सोन्या चांदीचे दागिने मिळण्याचं कणकवलीतील विश्वसनीय ठिकाण बेलवलकर ज्वेलर्स, कणकवलीमधील पहिले हॉलमार्क शोरूम. आमचा पत्ता कल्प कॉर्नर, कांबळे गल्ली, बाजारपेठ, कणकवली. सहप्रायोजक हॉटेल कालवण, बस स्टँड समोर, कणकवली. शिरापडा दे यांच्या तोंडार ती वसाडपडा दे सगळी कामं नुसती माकाच करूची लागतं. या पोर पण तसलाच झाला. सरग्या वा सरग्या काय गे आहे का मोमटस? ह्या अन्नाचा चेडू सरग्या गावच्या सगळ्या पोरांची दिले जान. वर ढगाला लागली कळे आणि तेम तेम गळे. झाला यांचा सुरू. चल घराने गाऊया गाणी, खेळूया पाखरा संग. गार गार वाऱ्यात थंडगार वाऱ्यात अंगाला बिडू दे अंग. या बोडके किती असता ह्याचा आपला काहीतरीच असता. वर ढगाला लागली कळ. आहे मी आवाज बाहेर जाऊन येतोय. सकाळी सकाळी काय चाललं? सोनगिनीची कळे काढू जात आहे. काय सुरंगणीचे कळे काढून जातं की त्या अक्कर माझ्या लावू घ्या बेटा जातं. अण्णानू तुम्ही घबरा. हा तुमचा कसा माहिती आहे? स्वतःच ठेवायचं झाकाण आणि दुसऱ्याचं बघायचं वाकाण. बघलास बघलास कसा लागोरात चुरू चुरू बोलता. आता सरग्या तुका सांगून ठेवतोय, पाण्यात हगलं ना कधीच दडत नाही. कधीतरी वर येता. अजून सुधराची वेळ गेली नाही तर माझ्यासारख्या वाईट कोण नाही. समजला ना? तुमच्या इथे रोजची फालतू बडबड आहे का? मला काय वेळ नाही. मी चाललंय. सरग्या थांब आधी. मला तडे थांबतो की नाही? सरग्या बघलास सगळ्या तुमच्यावर गेला. पहिलो बैल चालता ना तसा पाठचा ढोर चालता. मी बैल बैलावर ना आटावला. गोट्यात शानगुरूचा आता पहिला शानगुरून यावं द्या. शान मारताय पैशानी दुकान टाकूच्या लागते. सांग ठेवतोय शानबार शिरा पडत त्याच्यात तो आणणार. ती सौरी असली बायको असल्यापेक्षा ना ती नसलेली बरी. अहो ना शेवंता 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 तिच्या आईला शाट मारी. आज काय तो सोक्ष मोक्ष लावूनच टाकते. थोड्या बघ कशी बॉडी करतोय ती. तर सरग्या कसा नाही म्हणता तर बघतोय. आईच्या गावात गण्या थोडे सरग्यात पोटीसाठी बॉडी बनवत चाललं आणि मला तो लोगो त्या सरग्या गण बुर्रकन उडान जातलो. आवड्या सरग्याबद्दल काय बोललंस ना तुका हुऱ्या दोडी घाले. गण्या काल आम्ही आमच्या ह्या डोळ्यांनी बघलो. लवगोनी सरग्या अंगणीवरच्या जत्रेत हातात हात घालून फिरत होती. ह्या जर खरा असतात ना तर सरग्याक लय भारी पडाल. जावा दोघांनी तर काय घेऊन येवा. सरग्या फक्त माझा असा. ह्यो या गावचो बॉडी बिल्डर गणू, गावचो दादा. पाणगे रांडेच्या हळूकर आय दुखत अरे होय हळू वाचा आवडते हळू
पांडगे दुखता पांडगे हो, दुखता शर्ट्या हो शर्ट्या झाला हळूहळू थांब झाला हा थांब झाला हा असू जरा हा झाला आई गे पांडगे रांडेच्या लावलंस या जंगलाला वस्तारापेक्षा ना त्या खोऱ्यान दाढी केला असता तर बरा आला असता गुळगुळीत तरी झाली असती सरड्या बहिण्या रे 10 रुपयात ना असलं वस्तू भेटलो समजलंस ना पांडग्या रांडेच्या दाढी करत अण्णारू आज सकाळी हडे कसे गावलास ह्यो गावचो एकमेव न्हावी पांडगो न्हावी गावातल्या सगळ्यांची भादरता. ज्याच्या मनात पाप ते का पोरा होती ना पाप एकाच्या शोधात इल्लय शेवंताच्या नाही ना ह्यो गावचो सरडो सरड्यासारखो कधी रंग बदली सांगता येत नाही. सरड्या अरे तू रे कसं ओळखलं अण्णांनू कसा माहितीया जवानीचा दिवो म्हातारपणाक लागलो ना की शेवटक ना तडपडता तसा आला तुमचा. अरे सरड्या कसा माहितीया तरण्याक लागली कळ आणि म्हातारपणा गेला बोळ. म्हातारा म्हणत तसा नाही हो हे बघ अण्णांचा पान जरी पिकला ना तरी देठ अजून हिरवत असा. ह्यानो शेवंता काय दिसला तर सांगा नाही ते एकेकाचा कलम लावी नाही सर. गोळी बी जाणू मी सांगते हो तुमचा शेवंत ना त्या समोर त्या पाणीत ना हातात नाहीतरी जाऊ गेला या वस्त्याची शपथ. समोरच्या पांदीत हो नदीकडे हो एकटाचा काय सांगतस एकटाचा येत हा अण्णा नक्की कलाम लावतो ना वाटता. रांडेच्या पांडग्या अण्णाचा रावान दे नीट दाढी कर ना तर तुझा काय भाजेल ना तर तुका समजाता ना. हा सरड्या करताय रे त्या दाढी करूचा काय घेंगणे सरग्या ना ह्याच वाटेक लवग्याक भेटा घेता ताईला ना मी पुढसून धरतो. नाही हे पुढसून धरतोय कोणी उधुरूया पण एका गण्यापर्यंत पोचूया. चल सरू काय रे माझी वाट कशा घडवलास. गो सरू तुका गणान बोलावला ना चल आमच्या अंगडा. माझी वाट सोडा हा नाहीतर अण्णा ना एकेकाचं मुडदू गाठ. गो अण्णाचं मोठे मन कोणाला सांगतो गो तो अण्णा किती धुत्या तांदळा तो ठाव का माका. चल बघ रे ह्यो या गावचो हिरो लवगो सरग्याक कटून त्याच्याशी लग्न करणं ह्याच त्याचा एकमेव ध्येय. सरग्याच्या केसाक जरी धक्को लागलो ना उभो चिरीन तुका. बघून घ्या तुझा सरग्या अगो असं निराश कशाक दिसतोस. काय सांगा मला तुका सकाळी माई आणि अण्णा कारण नसताना लय बोलले माका. अगो मेलग्या बापूसच बोललो ना त्याच्यात एवढा मोठा काय. अरे बापूच असलो म्हणून काय झाला पोरक आपला काय पण बोलायचा काय जळला मेला तू पण आता त्यांचीच बाजू घे. अगो मेलग्यासारखे चिडतोस काय तुका खरा सांगा माका तुझ्या अण्णा तो लय राग येता. अण्णाक वाईज बोलले ते ह्याना माका डोळो मारल्यान अण्णाची आई बहीण काढले ना कदाचित या माका मिठीच मारीत. तुझ्या बापाशीक बघले ना काय माका लूत लागलेल्या कुत्र्याची आठवण येता. तुझो बापूस म्हणजे ना त्या कालवलेल्या शेणातलो पांढरो किडो असा ते का बघले ना काय माझ्या कुत्र्या कसो असलो तरी बापूच आता माझो. ओ सरग्या तुझ्या आईला
रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना जवळ घेना. कोण आहे तकडे? अण्णा तुम्ही तुम्ही हाय काय करतास? अगो शेंगटी खायसारखी वाटलेली म्हणून इल्लेलं आहे. शेंगटी शेंगटी तडे पाण्यात तुम्ही हाय काय करतास? अगो जवळ गेलाय तर शेंगटी कुस मारताना म्हणून लांबसूनच बघी होत आहे. ए म्हाताऱ्या हो बाजूला. म्हातारा हाड जरी म्हातारा घोडा दिसतो पावर भारी माझी. समजलं काय? शृंगाराची गर्दी जिंकील होशील तू गरानी. प्रियतम्मा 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 नाही मी निकम्मा. प्रेम दिवाना नंदिनी तू तर माझी हम्मा. प्रियतम्मा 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 ये जवळी सिम्मा. प्रियतम्मा दे मला तू चुम्मा. ये मिठीत येना जाणून घेना माझे असल रूप बघायचंय का? ये मिठीत येना जाणून घेना माझे असल रूप. मला बिलकता कळेल सारे तुझला आपोआप. प्रियतम्मा ये जवळी सिम्मा. प्रियतम्मा दे मला तू चुम्मा. माझ्या बायकोच्या हाताची झाली. सोडा बघ. अण्णा ह्याच्या पुढे जर माझ्या बायकोच्या हातात दिसलं तरी तोंड लागेल. जवळजवळ सगळे गेलेले असत काय रे? आव्हानो विषयाक सुरुवात करा. आज शिमगावचा दिवस कोमून आवडता असा पुढे काय? आबानो दहा जागा ठीक आहे जाऊ पण कापड कोण लावताना? कापड लावणाऱ्या एक नारळ मानाचो आणि 1000 रुपये देऊच्या. 1000 रुपये? बघा तुमचा कोणाचा काय नसत ना तर यावर्षी कापड लावून मी इच्छुक असेल. लावू घ्या वाजव रे. नकट टाकून जाऊ डावा डोळा पाण्याने वाजावं. कवड्या जा बस बस. अरे ह्या तुझा तोंड बघून ना तर येत कोण 5 रुपये पण देऊचो. ह्या कराड वाढवला ना तर माझ्या कोपऱ्यात टाकलंय तर चांगलं कोपरं वाजत गण्या तुका कापड लावता. वाबानू नको तर काय माका त्या अण्णांच्या सरग्या सोबत लगीन करून त्याच्या 2 पोरांचा बापूस होता आणि काय या गाड्यात लक्षात घालतात माझ्या तुम्ही. गण्या त्याला भारी आयडिया दिलं रे. आपण मी काय म्हणतोय अण्णातच कापड लावूया कसा? होय अरे पण अण्णा तयार होय. अरे ती जबाबदारी माझी. उद्या गावाने का तोंड पाडलंस तर? अरे माझी जबाबदारी चल रे. चला बघूया. अण्णा हो अण्णा. कोण रे बहीण और कोण आहे? बहिणी आरो ना सैडो. अरे तुम्ही सगळे काय जरीला अण्णा नो आज तुमका नजरले थोडले नसा ऐकलो म्हणून तुमची जरा विचारपूस करू गेलो. अरे हट. अरे मागा जोडणारो अजून जन्म घेऊन मागा नदीर कुडपले रे. ढोराजर को मारले मागा. अरे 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 अरे
शेवंताच्या नादात अण्णा चांगलाच गचाक गावलेला दिसता. गचाक गचाक अरे मायनी गचाकच मारले नाही बघ गचाक. अरे मका लागल्याने शेवंताच्या आसपास फिरायचं नाही म्हणून. अरे मगा माझं शेवंत अण्णानो तुम्ही शेवंताक भेटाक काय करू शकतात? काय करू शकतोय मी? अरे वाटत करू शकतोय. अण्णानो मग चला मग आमच्या सोबत संध्याकाळी पाटणकरांच्या घराकडे. पाटणकरांच्या मांडावर मांडर सुसुजा बाबा मगा नाही माझ्या मगा पुन्हा मारते ते जर मागणं. हो अण्णानू अहो हीच खरी गंमत असा. अहो शेवंताच्या मांडार ना तुमका साडी नेसानी होता असा म्हणजे कोण ओळखतच नाही. शेव मला नाही जमत जायचं काय नाही. अण्णानू हो हीच खरी संधी असा. शेवंता तळी घेऊन येता आला. तुमच्या हातात तळी देतला आणि तुमका जवळून बघतला. मग जवळून बघताला. अरे मग मी तयार पांग्या वस्तू रोगिणी अन्नाची खरड. काय अरे मिशी रे खरड लवकर. बरोबर आईनाच्या बायना घेतल्याशिवाय जाईना. शबय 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 तुझी हौस मी पुरवीन तुला बोटीन मी फिरवीन तुला फिरवीन बंदर नवा नवा तुला फिरवीन बंदर नवा नवा. नाखवा नाखवा मी दर्याचा नाखवा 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 मी दर्याचा नाखवा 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 मी दर्याचा नाखवा. तुझी हौस मी पुरवीन तुला बोटीन मी फिरवीन तुझी हौस मी पुरवीन तुला बोटीन मी फिरवीन तुला फिरवीन बंदर नवा नवा तुला फिरवीन
मी दर्याचा नागवा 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 मी दर्याचा नागवा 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 मी दर्याचा नागवा नागवा मी दर्याचा नागवा वहिनी तळी घेऊन येवा. खेळे आले मंदिराशी पाठवण करा त्याची पाठवण करा त्याची पाच गणांच्या लावल्या वाती पाच गणांच्या लावल्या वाती घरची लक्ष्मी ओवाळी ते एकाएकी देवा गोविंदाच्या भेटी शंभू मने राज करा आज वर्ष येऊ घर खेळे येती वचन देती तुम्ही नांदा सुख संपत्ती. तळी घेवा. जेवंता ये बाय अण्णा तू शिरा पडो तुझ्या तोंडावरती जेवंता तुमचं वाटोळं तुमचं होऊन देत अहो सगळी होती नाही होती ती सगळी याशी टांगलास काय केलं शिया मी गोमू झालाय गोमू या गोमू झालायस का? शेणांसाठी गोमू झाला या तुम्ही घराकडे या तुमचं बघतोय काय घ्या काय सांगलंय मी माझ्या घराच्या आसपास नाही म्हणून मग नमस्कार. अस्सल मालवणी क्रिएशन प्रस्तुत मालवणी अण्णा होळी स्पेशल आमचा हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि अस्सल मालवणी क्रिएशन हा आमचा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा. आणि हो चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलास तर तुमच्या पाटल्या दरात कलाम लावती तर सांगता येत नाही. तेव्हा लवकरात लवकर अस्सल मालवणी क्रिएशन हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.